नमस्कार, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे व्हेजिटेबल स्ट्रिप्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य कशी बनवायचे आहे ते आपण आता बघून घेऊया। सुरुवातीला आपण तेल घालणार आहोत। कढई तापायला ठेवलेली आहे। 2 ते 2.5 चम्मच तेल घातलेले आहे मी। आता तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया। आता आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण जिरे घालणार आहोत। 1 चम्मच जिरा घातलेला आहे। जिरा लाल झालेला आहे आपला। आता हे 2 छोटे कांदे घेतलेले मी, छोट्या साईजचे ते घातलेले आहेत। 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत। आता आपण ह्याला थोडंसं फ्राय करून घेऊया। आता आपल्याला अद्रकची पेस्ट घेतलेली आहे मी, ती लगेच टाकायची। अद्रकची पावडर पण टाकतात त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे अद्रकची पावडर नव्हती म्हणून मी अद्रकची पेस्ट करून टाकलेली आहे। आता थोडंसं फ्राय करून घ्यायचं आपल्याला। आता ही कॉर्न घेतलेली मी, 1 कटोरी घेतलेली आहे छोटीवाली, टाकून घ्यायची लगेच। गॅस मीडियम केलेला आहे। आता लगेच आपल्याला मटर घेतलेले मी, 1 छोटी कटोरी, ते टाकून द्यायचं लगेच। याच्यामध्ये गाजर पण टाकतात, पण आता गाजर नव्हते माझ्याकडे, त्याच्यामुळे मी गाजर टाकलेली नाहीये, पण तुम्ही गाजर पण टाकू शकता याच्यामध्ये। आता आपले मटर आणि हे होत आलेले मसाले, आता आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये। आता आपल्याला सुरुवातीला काळे मिरे घेतलेले आहे मी, पावडर करून घेतलेली आहे त्याची, 5-6 काळे मिरे टाकलेले। जिरा पूड घेतलेली आहे, रोस्टेड जिरा आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे, 1 चम्मच घेतलाय छोटा। 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे कलरसाठी। आणि हे पनीर आहे ते टाकते मी, अर्धा पाव पनीर आहे हे, अर्धा पाव किसून घेतलेले मी ते। ते सर्व आपल्याला मिक्स करायचं। आपल्याला जर तिखट हवे असेल तर लाल मिरची पण टाकू शकता तुम्ही आणखी, आणि जर तिखट नसेल खात तर इतकीच बाजू। आता आपल्याला बटाटा टाकायचा, 2 बटाटे घेतलेले मी मोठे। ही डिश खाण्यासाठी एकदम छान लागते।
तुम्ही पण करून बघा घरी. मॅश करून घ्यायचे बटाटे. गॅस स्लो करून द्यायचा आहे. आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण पहिलं घातलेलं नव्हतं, तर घालून घेऊया मीठ. आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासोबतच आपल्याला थोडासा ब्रेड क्रम टाकायचा आहे. 4 चम्मच ब्रेड क्रम टाकलेले आहे. आणखीन थोडंसं ब्रेड क्रम घालूया आपण. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही थंड करायला ठेवायची. आता आपण एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेला बटर पेपर लावलेला आहे. आणि आता हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. अशा प्रकारे हे मिश्रण आपण त्यात टाकून सगळं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित दाबून सगळं छान सेट करून घ्यायचे एक लेवलनी. आता आपल्याला हे फ्रीजरमध्ये 1 घंट्यासाठी सेट करायला ठेवायचं आहे. ट्रे उचलून 1 घंट्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवूया. हे पहा, आता आपण 1 घंट्यासाठी फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवलेलं होतं आणि आता आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ह्याचे काप करून घेऊया. हे बघा, आपल्या अशा प्रकारे तयार झालेले. आता आपण याचे काप करून घेऊया. काम करूया. अशा प्रकारे आपण सगळे काप करून घेऊया. आता आपण बॅटर बनवून घेऊया.
त्यासाठी मी 1 कटोरी मैदा घेतलेला आहे आणि तितकंच कॉर्नफ्लॉवर घेतलेले. आता आपण याला मिक्स करूया. थोडं थोडं पाणी घालायचंय. आता आपलं बॅटर आपल्याला पतलं बनवून घ्यायचं, एकदम पातळ. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आता मी मिक्स करून घेते. हे बॅटर आपलं घट्ट आहे, आपण आणखी पाणी टाकायचं त्याच्यात, पातळ बनवायचं थोडंसं. अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे बनवायचे. तुम्हाला जर आणखी पातळ वाटत, घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता आपले बॅटर तयार झालेले. आता हे कॉर्नफ्लेक्स घ्यायचे आपल्याला. जो मक्याचा चुरा असतोय, मक्याचे जे पापड असतात छोटे छोटे, ते बारीक करून घेतलेले मिक्सरमध्ये. जितक्या प्रमाणात ते घेईल तितकंच ब्रेड क्रम घ्यायचं आहे. आता आपल्याला या दोन्हीला मिक्स करून घ्यायचे. आता हे सुरुवातीला आपण हे जे बॅटर बनवलेले आहे त्याच्यामध्ये घोळसायचे, मिसळून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये डुबवायचं. आणि मग इथं ठेवून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला सगळे करून घ्यायचे. हे खूप नाजूक असतात, आपल्याला याला एकदम व्यवस्थित हे करायचे, नाहीतर तुटण्याची पण शक्यता असते. तर हळूहळू आपल्याला हाताच्या सहाय्याने दाबून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळं बनवून घेते. आता आपण ही एक वेळेस कोटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला डबल कोटिंग करायची. तर आता आपल्याला हे उरलेलं बॅटर आहे, तर ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ त्यात. बस. आणि आता आपल्याला हे सगळं डबल कोट करायचं आहे. आता मी दाखवते तुम्हाला. परत हे अशा प्रकारे डुबवायचं, त्यात बुडवायचं आणि परत त्याच्यामध्ये थोडंसं असं डबल कोट करून घ्यायचं, म्हणजे आपले व्यवस्थित क्रिस्पी असे बनतील. हे पहा, अशा प्रकारे मी डबल कोट करून घेतलेले आहे, म्हणजे आपले व्हेजिटेबल स्ट्रिप्स व्यवस्थित असे क्रिस्पी असे बनतील.
अशा प्रकारे मी हे सगळं कोट करून घेते, डबल कोट. म्हणजे आपल्याला तुटायची पण भीती नसते ती. हाताच्या साहाय्याने थोडं थोडं दाबून घ्यायचं सगळीकडे बसून. सुरुवातीला जेव्हा आपण लावतो तेव्हा थोडंसं आपल्याला वाटतं की तुटतील की काय, पण आपण जेव्हा कोट करतो तेव्हा व्यवस्थित हे बनतात. आता मी हे सर्व बाकीचे कोट करून घेते, डबल कोट. नंतर आपण कसं तळायचं ते पाहूया. हे पहा, अशा प्रकारे मी डबल कोटिंग करून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण तळून बघूया. गॅस मी मीडियम ह्याच्यावर ठेवलेला आहे. 2-3 टाकून द्यायचे. मस्त याला गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचे. लगेच तळून होतात हे. खायला तर एकदम टेस्टी लागतात. थोडासा टाइम लागतो, पण छान खायचं असेल तर थोडा टाइम तर आपल्याला घालवावाच लागेल. हे बघा, आपले असे गोल्डन असे छान तळून झालेले आहेत. आता मी बाकीचे पण सर्व तळून घेते. हे पहा, वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही जरूर बघा करून.